नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला पालक आणि कांद्याच्या पातीची भाजी बनवून दाखवणार आहे सुक्की। त्यासाठी लागणारे साहित्य, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। एक पेंडी पालक घेतलेला आहे बघा, चिरून घेतलेला आहे, बारीक साफ करून चिरून घेतलेला आहे, त्याची थोडी देठ पण घेतलेली आहेत मी। कांद्याची पात आहे एक गड्डी, ती पण मी अशी चिरून घेतलेली आहे बघा। जिरे, मोहरी, लसूण, हिरवी मिरची मी कुटून घेतलेली आहे, तुम्ही चवीनुसार घ्या कमी जास्त। 50 ग्रॅम शेंगदाणे बघा बारीक मोठे असे कुटलेले आहेत, मीठ घेतलेलं आहे आणि तेल लागणार आहे आपल्याला। तर आता बनवायला सुरुवात करूया। कढई बघा गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तर थोडंसं तेल टाकायचं, एकदम बघा थोडं तेल टाकलेलं आहे, चांगलं कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्यात जिरे, मोहरी, लसूण, तुम्हाला ह्यात जर कांदा जर टाकायचा असेल ना तर एक कांदा बारीक कापून टाकायचा आणि चवीला छान लागते। आणि लसूण बघा चांगला भाजायचा, म्हणजे लसणाची चव ना भाजीमध्ये उतरते बघा। असा लाल भाजायचा, करपून देऊ नका। आता ह्याच्यामध्ये हिरवी मिरची मी कुटून घेतलेली आहे, तुम्ही कापून जरी घेतली तरी चालेल। आता ह्याच्यामध्ये आपण भाजी लगेच टाकून घ्यायची। तर भाजी धुवून नितळून घ्यायची आहे चांगली बघा, त्यात पाणी नाही राहिलं पाहिजे जरासुद्धा, असं नितळून घ्यायचं। भाजी बघा टाकून घेतलेली आहे, आता हलवून घेऊया। मी पातीचा ना कांदा नाही घेतलेला, जरी कांदा जरी टाकला तरी चालतो, भाजी एकदम चवी लागते आणि सुक्की एकदम अशी चांगली बनवायची। तर ते मिक्स करून घेऊया बघा। आता हे सगळं चांगलं मिक्स केलेलं आहे। लसूण थोडं ह्या भाजीला ना जास्त टाकायचा, म्हणजे ना भाजीला चव पण चांगली लागते। कांदा टाकला किंवा तुम्ही जर हरभऱ्याची डाळ टाकली भिजवून, मुगाची डाळ टाकली भिजवून, तरी पण छान भाजी होते ही। मी ह्याची पालकची सुक्की भाजी टाकलेली आहे। आता ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, चांगलं खरपूस शेंगदाणे भाजायचे आणि लय बारीक नाही करायचे, मोठे आबडधोबड असे करायचे। मिक्स करूया, ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया, मिक्स करून घेते। कारण मीठ टाकल्यानंतर बघा पाणी सुटतं, तर मग तरी पण ही भाजी सुट्टी होते एकदम चांगली अशी। तर आता ह्याच्यावर आपल्याला काय झाकण बिकण काय ठेवायचं नाही आहे, असंच आपण परतून घ्यायची चांगली। तर आता मी अशीच ठेवणार आहे भाजी बघा। भाजीला काय लय वेळ लागत नाही, लगेच भाजी होते ही बघा। आता मीठ टाकलं पाणी किती सुटले, पण भाजी एक ती चवीला एक ती छान लागते ना। तर आता आपण ही अशीच होऊन देऊया भाजी बघा। आता मीठ टाकल्यानंतर इकतं पाणी जसं होईल ना भाजी, तर थोडीशीच भाजी होते ही, एवढं पाणी सुटतं। तर तुम्हाला ह्यात अजून एक मी सांगते, ह्यात तुम्ही मटकी, मोड आलेली मटकी, मोड आलेले मूग जरी टाकले ना तरी पण ही भाजी बघा छान होती। तशी जर वेगळे जर प्रकारचे तुम्हाला जर भाज्या पाहिजे असेल ना तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तशा प्रकारे बी तुम्हाला मी भाजी बनवून दाखवीन। की मेथीची म्हणा, पालकची म्हणा, मी असे वेगवेगळे त्यात कडधान्य टाकून तुम्हाला भाजी दाखवायचा प्रयत्न करीन, तुम्ही मला कमेंट करा। तर आता आपल्याला असंच फास्ट गॅसवरच आहे, मी ह्याला काही स्लो गॅस केलेला नाही, आपण ह्याच्यातच अशी शिजून देऊया भाजी बघा। पूर्णपणे पाणी आटलेलं आहे, भाजी बघा इतकी छान झालेली आहे, चवीला इतकी छान होते ना ही भाजी। तर बघा अशा पद्धतीनं भाजी बनवायची, पण पाणी काय भाजी कापल्यानंतर जी भाजी आपण धुतो ना तर पूर्णपणे पाणी नितळून घ्यायचं, नाहीतर मग ती जास्त चिपचिपे होते। तर पण अशी भाजी बघा करून बघा तुम्ही। आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।